माईज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण डिंक घालून रव्याचे लाडू करणार आहोत। त्यासाठी मी दोन वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी साखर, एक चमचा वेलची पावडर, पाऊण वाटी तूप, अर्धा वाटी डिंक आणि थोडेसे बेदाणे। आता आपण कढईमध्ये डिंक घालून रव्याचे लाडू तयार झालेले आहेत।